1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ आणि हे गव्हाचे पीठ आहे त्यापासून मी कणिक मळून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून आणि तेल लागेल आपल्याला. चला तर पाहूया मसाले पराठे कसे बनवायचे. एका वाटीमध्ये हे सगळे मसाले मिक्स करून घ्या. ही आता आपण चपाती लाटतो तसं लाटून घेणार आहोत. तरी मी चपातीला मळतो तशीच कणिक मळून घेतलेली आहे. आपण पिठामध्ये गोळा पडवून आपण छान असं लाटून घेणार आहोत. आता आपण मसाला टाकून घेणार आहोत. तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. यावरती आता कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. या प्रकारे फोल्ड करून घ्या. तर तुम्ही अशा प्रकारे फोल्ड करून घ्या.
सुंदर रेसिपी बरोबर. तोपर्यंत थँक्यू.